गजवदना मोरया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया गौरी नंदना गजानना हो गौरी नंदना गजानना हो गजवदना मोरया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया कार्यारंभी तुला पूजितो कार्यारंभी तुला पूजितो नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा गजवदना मोरया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया गजानन महाराज हा दासरी गीत होतं. वरम रोही वत्सा सूत्रधारा. मी माझ्या माता पित्यांच्या मनाच्या मनोरंजनासाठी कैलास पर्वती तांडव नृत्य करत असता तुझी दीनवाणी स्तवन ऐकली आणि या रंगभूतळावर प्रगट झालाय. सांग रे भक्ता, माझा धावा कशासाठी करण्याकरता तत्पर झालास? विघ्ने बहुये सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी विघ्ने, या विघ्नांचा समूळ नाश करण्याकरता माझ्या हाती पाशांकुश आहे. त्या पाशांकुशाच्या योगे करून तुझ्या नाटकात येणारी विघ्ने यांचा समूळ नाश केला जाईल. चिंता नसावी. सूत्रधारा, तुझ्या नाटकात असणारी अज्ञान मतिमंद बालके सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पती प्रमाणे भाषण करतील. अपंग असतील ती परत पाय ओलांडून जातील. त्याचप्रमाणे सरस्वती देवी जिव्हाग्री वास करील असा माझा तुला मंगलमयतेचा आशीर्वाद आहे. Bye.
बना मधुमार बोलो रे तो बना शैलेन माणिकम मोतिकम न गजे गजे साधो नाही हो सर्वत्रम चंदनम न वने वने सर्वत पर्वत शिकारी माणिके मिळतात अशातला प्रकार नाही. हत्तीच्या गंडस्थानी मोतिकाचा प्रसार असतो सर्वे वन पुष्कळ आहेत पण सर्वत्र वनात चंदन वृक्ष सापडतो अशातला प्रकार नाही. तद्वत या पृथ्वीच्या पाठीवर आजपर्यंत कैक राजे होऊन गेले पण सारेच राजे आदर्शाला पात्र झाले अशातला प्रकार नव्हे. आणि म्हणूनच माझा शुद्ध आणि पवित्र आदर्श या जगताच्या असमंतात प्रस्थापित करावा, धवल कीर्तीच्या उच्च शिखरावर विराजमान व्हावं, सत्य आणि असत्याचं तंतोतंत मूल्यमापन करून तमाम न्याय जनतेला न्यायदान करण्याचं कार्य करावं आणि आपण स्वतःची कीर्ती उज्ज्वल करावी याच मनोधारणेनं या हसनापूरचं राज्य शकट चालविण्याचा प्रयत्न मी करतोय. पण ज्याला 10 इंद्रिय आणि पंचप्राण अशा 15 आर आहेत, सत्वरज तम या 3 गुणांचे तुंबे सोन अष्टधा प्रकृतीच्या थाबाई मन ही ज्याची गती आहे आणि माया हे ज्याला वंगण आहे अशा या शरीर रूप चक्राचा जो प्रेरक अशा भगवान हसनापूर नरेश राजा सोमेश्वर तुझ्या पवित्र आणि पूजेचे शतशः अभिवादन करते. खरंच हसनापूर म्हटलं की पाश्चात्य गोष्टीची आठवण होते. ब्राह्मण घराण्यात माझा जन्म झाला. अत्रि महंतांचा कुसुमाधन्य करण्यासाठी अतिउच्च अशा ब्राह्मण घराण्यात आम्ही जन्माला आलो. स्वइच्छेनं आश्रमाचा त्याग केला, पृथ्वी पर्यटनासाठी निघालो आणि त्याच्यातूनच या विस्तीर्ण शहराची बांधणी आम्ही केली. हत्तीच्या स्मरणार्थ या विशाल शहराला हसनापूरची संज्ञा आम्ही ठेवली. ब्राह्मण घराण्यात जन्माला येऊन सुद्धा अगदी आम्ही क्षत्रमंतांच्या कुलात पदार्पण केलं. लेखणी अंकुशाने लगामी राजकारणाचे सूत्र आम्ही आमच्या हाती घेतली आणि या तमाम जनतेला आम्ही न्यायदान करण्याचं कार्य करत आहोत. भालदार चौकदार आमात्य लोकपाल मंत्री महोदय यांच्या माती यथासांग जबाबदाऱ्या द्याव्यात आणि स्वतःच कर्तव्य उज्ज्वल करून ठेवावं. पण हा काय प्रकार? नारायण नामाची ललकारी शाबास नारायण ब्रह्मपुत्र मी नारद कलिता ब्रह्मपुत्र मी नारद कलिता विशाला तारी त्रैलोक्याचा नारायण भजनात रंगल नारायण भजनात रंगल रमल हरि भजन रंगल रमल हरि भजन रंगल रमल हरि भजन ब्रह्मपुत्र मी नारद कलिता ब्रह्मपुत्र मी
नारद कलिता त्रिकाला ज्ञानी त्रैलोक्याचा त्रिकाल ज्ञानी त्रैलोक्याचा त्रिकाल ज्ञानी त्रैलोक्याचा नारायण भजनात रंगलो नारायण भजनात रंगलो रमलो रंगलो रमलो रंगलो रमल नारायण हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका हे भक्तोत्सवा करुणांधना हे विश्वव्यापका आपला चरणी आमचे सतस्या प्रणाम देवा हे विश्वचक्र आहे ते सुरळीत चालावं ज्या ठिकाणी भक्त आहेत ते सुखी राहावेत सज्जनाचा संसार जुळावा दुर्जनाचा मुळी रास करावा यासाठी आमची पायपीट आहे अरे वा काय योगायोग आहे या हसनापुढे आपलं आगमन झालं राजा सोमेश्वर सत्वधीर न्यायनिष्ठूर मग त्याला भेट द्यायलाच हवी नारायण नारायण शाबास शुभस्य शीघ्रम दुग्ध शर्कराय काय म्हणतोस काय हे त्रैलोक्य बंदे पुरुष हा हे देवर्षी नारद मुनी वा हे ब्रह्मवृंदा अत्रे महंतांचा कुस्वा धन्य करून ब्राह्मण घराण्यात ज्याचा जन्म झाला आणि स्वइच्छेपोटी त्याची स्थापना करून वा, वा. हसनापूरचा संस्थापक या थोर शोधला पात्र झाला आणि क्षात्रवंताचा धर्म ज्यानं हाताळलेला शाबास. तो राजा सोमेश्वर आपल्याला लाख लाख भवतु मंगलम कल्याण वस्तु आयुष्यमान भावा देवर्षी अतिथी देव भव वा द्वारे येणारा अतिथी हा परमेश्वर स्वरूप आहे शाबास. अर्थात त्या अतिथीचा आतिथ्य हा, राखणं हा. राजा सोमेश्वराला क्रमप्राप्त आहे म्हणून? आणि म्हणून हा, हा. या क्षणी या अतिथीचं मी आदरातिथ्य करतोय चला नारायण या आसनावर तुम्ही अधिष्ठित व्हा. नारायण अरे तुही बाई देवर्षी काय ब्राह्मण घराण्यात तुमचा जन्म झाला हो हो त्याच प्रतीनं आमचाही ब्रह्मकुलात जन्म झाला अगदी बरोबर अर्थात हा तुम्ही मला वंदनीय आहातच हो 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 पण तुमचं आणि माझं नातं फार वेगळं आहे इकडं तुम्ही माझे स्नेही आहात हो. तुम्ही माझे आप्त आहात अर्थात हा. तुम्ही माझे काका हा, हा. आणि मी तुमचा पुतण्या अरे वा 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 काय एकच विनंती आहे माझी कोणती दक्षिण आपल्याला शाप दे करून चिंतामणी पादुकांच्या सहाय्यानं स्वर्गमृत्यू पातळ्या तिने त्याला आपले भ्रमण आज जे माझ्याजवळ तुम्ही आला आहात हा सुस्वागत ते पण संतती कुठं आहे ब्रह्मदनाय चंबा वाटला माझ्या मनाला म्हणजे म्हणजे एकच न्यूनता माझ्या जीवनात आहे तीच म्हणजे संतती अरे या सुखाची. गादीला कोणीतरी वारस हवा तुझ्या माग पण मला सांगावं काय? माणसाला संतती प्राप्त केव्हा होते लग्न झाल्यावर मग ते माझं लग्न झालंय का अरे हो हो लग्न झालं ना? हा देवर्षी संततीतही प्रकार आहेत हा. औरस आणि अनौरस बरोबर लग्न होण्यापूर्वी जी संतती प्राप्त होते ती अनौरस संतती होय छे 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 आणि लग्नानंतर जी संतती होते त्या संततीला औरस संतती म्हटलं जातं हा. अर्थात हा. संतती सुखाचा लाभ मला केव्हा होणार आहे हा, लग्न झालं लग्न या विधी माझ्या जीवनात झाल्यानंतर. संतती पाहिजे हा. मग ती विवाह हवी ना ठीक आहे लग्न करायला हवं रे तुम्ही जर म्हणत असाल संसारी व्हायलाच हवं तर आम्ही कुठेतरी या जनतेत मिळून राहिलो आणि स्वतःच्या सुखाकडे कुठेतरी आम्ही दुर्लक्ष केलंय अरे दुसऱ्याचं सुख काय? पाहिलं पाहिजे आणि आपलंही पाहिलं पाहिजे हा राजाश्रम आहे हो. पण गृहस्थ आश्रमाचा वाटेकरी मला व्हायचंय तो धर्म स्वीकारणं आवश्यक आहे मग तुम्ही माझे काका आहात मी तुमचा पुतण आहे आ? या त्रय जगतात तुम्ही फिरत असता वा. बहुरत्नाने वसुंधराय शाबास. या वसुंधरेच्या पाठीवर परमेश्वराशी असंख्य रत्न जन्माला घातले आहेत हो. अर्थात अनेक आहेत ऐन तारुण्याच्या उन्मादात मी वावरतोय अशीच माझ्याप्रमाणे हा. माझ्या औदार्याला हा. माझ्या सौंदर्याला आणि माझ्या या सुख संपत्तीला साजेशी आणि सोबेशी स्त्री जर आपल्या पाहण्यात असेल मला कथित करावं मी पाहावी वधू तुम्ही काका आहात माझे म्हणजे जवळचा नातलग आहे मी हा. म्हणजे जबाबदारी माझ्या तेव्हा वेळ लावू नका बाकी छान तुमच्या आहे जर का? पाहण्यात अशी असेल हा. लवकरात लवकर आम्हाला सूचित पाहतो करा. ना, तुझ्यासाठी सुंदर शिवती नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण अहो. वा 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 आ अहो देवर्षी काय पाहिला पाहिलं तर दिसली दिसली म्हणजे काय जास्त नव्हते लवकर सांगा काय सांगू तुला अशी सुंदर आहे हा रूपवान आहे काय म्हणाला लावण्य रसिका सौंदर्याची खाणी होईल तुझी राणी आम्हालाही- पाहिजे तुला पाणी आम्हाला काय म्हणाला काय बोलला पाहिजे तुला पाणी असं म्हणालो हा पाणी म्हणजे कसं कसं? अरे संसारातील पाणी ठीक आहे ते तुला मिळणारच मग अशी स्त्री जर आपल्या पाहण्यात असेल सगळे केस पाणीदा नाही तर सापे काही वा, वा. शेकट कंबर मुखवट्याला शोभण्यासाठी धनुच्या आकृती हो वा, अशी वा, सुंदर वा. युवती आपल्या पाहण्यात आहे अशी सर्व गुण संपन्न आहे तुम्ही ब्रह्मचारी असून सुद्धा अगदी चांगल्या प्रतीने वर्णन करता हा आहे वर्णनीय ती अर्थात ती नक्कीच वर्णनीय असणार अरे आहे. सुंदरच आहे तुला शोभणारी आहे यात तिळमात्रही संशय नाही आणि त्यातल्या त्यात काय आहे काय हो? याही पेक्षा सुंदर आहे ती आहे हा पण जगात ज्या स्त्रिया आहेत हम्म. त्या स्त्रियामध्ये जो गुण नाही तो गुण तिच्यात आहे आगळा आणि वेगळा काय म्हणता काय असा अनोखा गुण तिच्यात आहे अनोखा आहे जगातील कुठल्याही नवयुवतीत जो गुण नाही नाही. तो गुण तिच्यात आहे आहे करा तिचं वर्णन वर्णन म्हणजे काय ऐकण्यासाठी करणं अरे, सोपं वर्णन नाही. करण्यासारखंच आहे काय सांगू तुला वर्णन करून संपणार नाही असा तरीचा गुण आहे ए तो कुठे आहे कोण तुम्ही म्हणाला येतो हो म्हणून मी पाहतोय अरे पण काय पाहतायस काय मला असं वाटलं काय जसं तिचं वर्णन तुम्ही इथं करत हा. आहात तसं माझं वर्णन हा. कदाचित तिच्या बापाकडे तुम्ही केलं असाल म्हणून मला पाहण्यासाठी त्या नवयुवतीचा बाप आमच्या राजप्रासादाच्या दिशेने अरे छे तर? येतो येतो तिच्या सर्वांगाला सुगंध येतो सर्वांगाला सुगंध येतो सर्वांगाला सुगंध येतो काहीतरी बडबडता काही म्हणतो सर्वांगाला म्हणे सुगंध येतो हो खोटं नाही झालं देवा शपथ सर्वांगाला सुगंध येतोय येतो मग तो कशाचा कमल पुष्पाचा सुगंध येतो कमल पुष्पाचा कमल पुष्पाचा कमल पुष्पाचा सुगंध येतो येतो म्हणता ना? येतो सर्वांगाला कमल पुष्पाचा येतो तिच्या अंगाला सुगंध येतो तिच्या अंगाला सुगंध येतो तिच्या अंगा सुगंध येतो नारायण मग हे ब्रह्मवृंदा हा कमल पुष्पाचा सुगंध सर्वांगाला दरबळतोय हो अशी जगात एक आगळी वेगळी नवयुवती जन्माला आली आणि मला वाटतं ती जन्माला आली ती तुझ्यासाठी जन्माला आली आहे ब्रह्मवाक्य जनार्दना वा ब्राह्मणांच्या मुखातून निघालेले शब्द